हे झालं औसवरून सुदर्शन औसवरला. अरे वा, व्हिडिओ मोठं नाही करू का म्हणून थोडा थोडा मंडळी. आता हे औसव ठेवून सगळ्यांच्या कॉमन पाया पडला जाताला आणि औषामध्ये आपल्या इच्छेप्रमाणे काय भावाचं नाव घ्यायचं. इकडे लाईन लागली किती ओटे भरून झाले बघा. पूर्ण रॅक भरलो. आता साड्यांचा वाटप केला जाता, मान्य करून घ्यावा. हा माझ्या भावाला फेमस करा. नक्की नक्की करणार. काय आता चॅनलच बोलतोय मी पण. चॅनल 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 मालवणी चॅनल. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा आमच्या घरातले आता नवीन औषधासाठी चालले होत. सुदर्शन राणे, गणेश गल्लीतले लालबागचे राजा, मुंबईचा राजा गणेश गल्लीतलो पण लालबागचे चिंतामणी. आता ना अजून घ्यावा. हे आमचा परी बघा आहे तयार झाला. आता परीची दिदी येईल या काका बरोबर. त्याचा तयारी ते बघा. आई निघाली. कपडे दिसतात ना. हे बघा आई निघाली. आता झाली की नाही तयारी बाकी बाकीच्यांची तयारी झाली की नाही. चला होती. नाडी आहे ती, नाडी आहे ती चड्डीची. तू घाबरली. ह्या बघा मांडाकडे निघाला. मांडावर आणि पाऊस इलो मोठो. आता मोठी छत्री उघडून उभे आहो. हे बघा देवश्रीला आहे बघा मुंबईवरनं. काय कर गो. कोणाची न तुझी आता आणली. आता नाही भेटणार. चला घाई घाईत नाही भेटणार. चालतं मंडळी. आता निघाला हो मांडावर. आई काय नैवेद्य घेतलं तू. आईकडे नैवेद्य आईन वौसव घेतला ना. दाखव जरा. आता नको नको. चला आता आम्ही चाललो मांडावर. आता पाय उचला. चला पटाला पोचला होता मांडावर. चल चला यावा लवकर, यावा लवकर. हे झालं औसवरून. हे सुदर्शन औसवरला. अरे वा, काय म्हणता. लाईक शेअर करा. व्हिडिओ मोठं नाही करू का म्हणून थोडा थोडा हा. यात आहे सुट ठेवायचा. सांगू या ना. मंडळी आता हे औषध ठेवून सगळ्यांच्या कॉमन पाया पडला जाताला आणि औषधामध्ये आपल्या इच्छेप्रमाणे काही लोक ठेवतले. काय मग बरं आहे ना. त्याची भजनात नवीन औषध आशीर्वाद द्यावा. आणि 7 समुंदर पार जातो व्हिडिओ. हा जाता बघतो. दुबई आणि अमेरिकेत बघतो. भावाचं नाव घ्यायचं. बोललो माई का ना. माई नको. माईक जमणार नाही. माईक द्या. माईक माईक जमणार नाही पण येऊ बाहेर. माईक माईक त्या माईक नाही रे. माईक हे जोक झालो. तिकडच्या बिल्डिंग मधून भरपूर ठिकाणी शोधलं पण भेटले होत्या. मी ह्याच माणसांना भेटली. हा माणूस म्हणजे कोण म्हणजे माझा नवरा म्हणजे सुदर्शन राणे. अरे वा. मंडळी बघा गर्दी हे कमीच दिसता. हे बघा आमच्या घरचे बघा. घरची मंडळी फुगडो घालून झाले 2 दिवस. आज घालणार ना गौरी घालायचे रात्री. ओके ओके. आता बस. तुम्ही बसा इथे. ए यांना बस. हा तू इथेच बस. बच्चे कंपनी बसली आहे.
इकडे लाईन लागली आहे. मंडळी आमच्या वाडीतले यंग पिढी आहे माझ्याबरोबरची. हे प्रफुल्ल राणे आहेत, एटीएन विटी चॅनलचे मालक आहेत, आणि हे शेखर राणे त्यांचे बंधू. आमची आजी बसली आहे. म्हणजे आता ओटीओ बघा किती ओटीओ भरून झाले बघा. मंडळी एवढे ओशे बघा हे आमच्या आवाटातले पुरे राणे कुटुंब एवढे ओशे ठेवलेले आहेत. आकडे आतमध्ये नैवेद्य कसं रॅक आहे बघा, पूर्ण रॅक भरलो. आता हे आणलेले आहेत, आता आणून हे ठेवलेले आहेत. नंतर गौरी समोर ठेवणार आणि मग पाणी सोडणार. हे आमच्या वाडीतली महिला मंडळ सगळे, पूर्ण घर भरलेलं असतं मंडळी. एका ओळख कसं तुम्ही काल फुगड्या घातल्या काकी आमची. आमचे वहिनी साहेब आणि आई ओटी भरता. ना आता तिला माहित, हिला माहित आहे. मंडळी आता बऱ्यापैकी ओशे होई दिले, बऱ्यापैकी झाले ना. आता मंडळी आता बऱ्यापैकी ओशे भरून झाले. आता 2-4च बाकी आहे. थोड्याच वेळात आता आरती चालू होणार. हे आमच्या मांडवरच्या घरातले विनोद राणे, मगाशी तुमका ओळख करून दिले वाटतं. आणि हे बघा आता नाल बिल तयार. हे आमचे बघा काका मनोहर राणे बँकेत होते, रिटायर झाले. अण्णा बोलतात त्यांना. तर आता स्पेशल वाजपी आहेत ते आणि बुवात ॲक्च्युली. आता वयाप्रमाणे जमत नाही. आता आरतीसाठी तयार आहेत. साड्यांचा वाटप केला जाता. आमची दीपा राणे बघा
म्हणजे हकडची काय घेतो नाव या वर्षी मला श्वेता राणे. हा श्वेता अरविंद राणे. हा श्वेता राणे आमची वाटप करता साड्यांची. सगळ्यांका पूर्वा मंडळी. हो बघा, गौरी अर्पण केलेले जेवढे साडे होते ना ते आज वाटप केलं जातं. कधी आला यो गौरीचा प्रसाद हा एक प्रकारचो, मान्य करून घ्यावा जसा जसा भेटलं. तेव्हा ते ओसो भरून झालो ना की बायकांच्या हातात ना आता दूध टाकतात ना, पाण्यासारखा दूध आहे ना की पाणी आहे. हा दूध आणि दूध आणि पाणी मिक्स काय टाकतात ना त्याला काय म्हणतात? सोकळो. म्हणजे काय प्रकार आहे तो? अच्छा म्हणजे सोकळो म्हणतो. चला आता आर्थिक चला. आमचे अरविंद राणे काका. कुठल्या डेपोला आता तुम्ही? BST ला वडाळा डेपो. हा वडाळा डेपो का आता कंडक्टर आहेत ते. अजून बरीच वर्ष आहोत रिटायर हो. किती वर्ष आहोत? 4 वर्ष बाकी आहेत बघा. वाटत नाही 50-56 वर्षाचा माणूस. मेंटेनन्स जास्त भरतो सोसायटी आणि स्वतः कमी माझ्यासारखं. मंडळ आता नैवेद्य ठेवले जातात. जेवढ्या महिलांनी बायकांनी आमच्या वाडीतल्या जेवढं आवाडातले आमचे एवढे कुटुंब परिवार त्यांच्याकडचे नैवेद्य हे ठेवले जातात. मंडळ आता पाणी सोडलेला नैवेद्यात गौरी माते अर्पण. मंगलमूर्ती गणपती बाप्पा जय गौरी माते की बोला. सुखकर जय देवी महिषासुर
भाषा देशापासून थोडी थोडी भाषा कल्लीन झाला पंकजेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी कौलोची विग्रहाला ब्रह्मांडे माळा विषय कंठकारा श्रीचंद्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तोची बाळा हे दुनिया निर्मळ वाटे चुळचुळा जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नेगे विचारा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती देव ग्रहण श्रीकंठ नीरा ऐसा शंकर शोभे उमावे लाळा जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव देवी दैत्य सागर मंथन वै गेले श्यामाजी औचित हरण सापडले भाषण केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव राजांबर परिवर्तन सुंदर वदनारी पंचानन मनमोहन मुजल सुखारी शतकोटीचे वीर वागे उच्चारी रघुवीर नाम रासांतरी जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव 28 विरवारी उभा वामाने रकुमारी जय शोभा पुंडलिकाच्या भेटी परम आलेला विठोबाचे राजा मानकराजी पवारी विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओ वारे जीवे भावे ओ वारे माझे माऊली माझे माऊली भावा तुझी आकाया भावा तुझी आकाया अरे कृपा तुझी पाये कृपा तुझी पाये माझ्या पंढरी राया माझ्या पंढरी राया ये विठ्ठले माझे माऊली ये विठ्ठले माझे माऊली मंडळी आता सगळी मंडळी आपल्या आपल्या घराकडे निघाली. तर यावर्षी लवकर झाला 3 वाजले. ओशे अगोदरच चालू केल्याने वाट बघत बसले नाही. पद्धत जरा बदलल्याने आता पुढच्या वर्षी अजून 11:30 पासून चालू. म्हणजे अगोदर कसा होता सगळ्यांची वाट बघत बसत होते 2:30 वाजत होते येईपर्यंत सगळे 2:30-3 त्याच्यानंतर चालू करायचे. आणि आता जसे येतील तसे वंशे घेत जाणार म्हणजे पुढे पुढे वेळ वाचतो. म्हणून यावर्षी लवकर झाले आरती लवकर झाली आणि सगळे आता चालले. सुरेश रमेश कुठे पकड
तळेवर जातो ना 4:30. काल कोणगत मी तळ्यात गेले ना. नाही मी या वैगोडीत गेले. प्रसाद वाटू कुठे होता काय? चला झाला बस झाला. म्हणजे आता नवीन वंशवाले आहेत ना ते अकडे बघा आमच्या महापुरुषाकडे गेले वंश दाखवूक. आता आम्ही जरा पाठीमाग नाही निघालोय सगळे गेल्यानंतर. भरपूर लाईक्स करा, हा माझ्या भावाला फेमस करा. नक्की करणार. चॅनल रागा आता चॅनलच बोलतोय मी पण. चॅनल मालवणी चॅनल नाही खरं मस्कर ना. मी चॅनलचा पण हे सांगतो मंडळी, कारण मंडळीमधील चॅनल काय बोलतो आपण मालवणी म्हणून. ह्या चॅनल आपला कोकणी मालवणी सुगरण. होतं चालू 1600 पार झाले. 1600 झाले. थांबा अकडे बघा मंडळी नवीन वंशवाले वंश ठेवतात महापुरुषाकडे. ओ डॉक्टर तुमचा वंश बाकी होता काय? वाटतं दोन घशात घातले तुम्ही बघितलंय. पेढ वाटून गेलाच नाही. चला आता घराकडे जाऊन बघूया म्हणजे. आता बघा आई येईली घराकडे. आता बाबांका वंश देता. बाबा काय राखणदार घराकडे तिकडे येत नाहीत तर घराकडे होते. दे तू दे तुझं काम चालू कर. होय तो ढाकूनच ठेवणार. हा झाला पाया पड त्यांच्या. बाबांच्या हातात वंश देऊन झालो. द्या पाया पड. पुढची क्रिया करा. अरे वा सासरे भलतेच खुश आहेत.